नमस्कार, मी प्रज्ञा दिली. माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला खोबऱ्याच्या वड्या करून दाखवणार आहे. एकदम मऊसूत बर्फीसारख्या, एकदम लुसलुशीत तसेच खोबऱ्याच्या वरून करून दाखवणार आहे. पहिला पण याच्या अगोदर पण मी व्हिडिओ टाकलेले आहे, ते एकदम खुसखुशीत करून दाखवले. आता तुम्हाला मऊसूत एकदम बर्फीसारख्या तोंडात टाकतात विरघळणारी अशी मी नारळाची वडी करून दाखवणार आहे. हे खोबरं घेतलंय. हा मी ह्याने मापलं ना तर 1.25 वाडगं फक्त खोबरं झालंय. खोबरं आहे आणि ह्याच्या ना 100 वाटी आहे म्हणजे म्हणजे एक वाडग्यापेक्षा थोडंसं कमी असं मी हे घेणार आहे. साखर घेणार आहे. हे तूप घेतलंय, थोडंसं दूध घेतलंय आणि ही वेलची पावडर. आता हे खोबरं मी काय करणार आहे, पहिला मिक्सरला लावणार आहे. आता हे एक वाडगा आणि थोडंसं जास्त म्हणजे 100 वाडगा आहे ना, मग मी थोडंसं साखर घेते त्यात. हे बघा, हे फक्त तुम्ही मिक्सरला बारीक करून घेणार. तुम्ही साखर पण हवी तर बारीक करून घेऊ शकता. हे बघा, एवढं घेतले, एवढी साखर घेतली आणि मी आता ही याच्यात ओतून घेते साखर. आणि खोबरं मी मिक्सरला बारीक करून घ्या, म्हणजे जास्त ना, थोडंसं असं कलकल फिरवायचं. आपल्याला मऊसूत करायची आहे ना, मग तेव्हा हलकं करून घ्यायचं, बारीक बारीक जास्त नाही. आता मी हे मिक्सरला ना बारीक करून घेते. मी खोबरं बारीक करून घेतलंय. खोबरं बारीक करून घेतलंय. गॅस चालू करते आणि खोबरं टाकते त्यात. हे बघा, आणि मी हे बघा, दूध घेतलंय. दूध घालते, थोडंसंच घेतलंय. दूध आटून घेतलंय. ते दूध चांगलं तापवलं आणि आटवलं मी दूध आणि मिक्स करून घेते. गॅस मिडियम ठेवायचा सुरुवातीला, फास्ट नाही करायचा. नंतर बारीक सगळं विरघळलं ना, साखर वगैरे विरघळली की मग फास्ट करायचं, स्लो करायचा गॅस. या अगोदर तुम्ही एका व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचा एकदम खुसखुशीत झालेला आहे. आता तुला मऊसूत एकदम बर्फी सारखी आहे. तुम्ही याचा ड्रायफ्रूट पण वापरू शकता. हे ड्रायफ्रूट नाही वापरले आहेत. हे बघा, असं विरघळून घेते. हे बघा, सगळं ढवळून घेतलंय. वेलची पण घालून घेते त्यात मी. वेलचीला थोडीशी साखर वाटली, कारण मी वेलचीला अशी बारीक होत नाही ना मिक्सरला. मी यात थोडंसं दूध वापरलंय, दुधाचा वापर केला. दूध वापरलं म्हणून तुम्हाला वाटत खराब होईल, काही खराब होत नाही. महिनाभर आरामात राहतात. आणि गॅस बारीक करून सतत ढवत राहायचा, अजिबात त्याला सोडायचं नाही. असं बघा, हे असं खोबऱ्याचं काळं बिळ काय पडलं नाही पाहिजे. आमचं माझ्या मुलाने किसला ना, त्यात तरी किसत गेला तो. मला वेळच नव्हता ना किसायला, त्याने मला किसून दिलं मग खोबरं. कारण म्हणजे हा व्हिडिओ मला लवकर मला टाकायचा होता, पण मला वेळच नाही भेटला करायला. अजिबात काय काळं गेलं पाहिजे. करवंडीचं पडतं ना, ते काळं काढून टाकायचं पडलं तर. हे बघा, असं ढवळून घेते मी. हे बघा,
मी ना इथे पाट घेतला, इथे हे होतंय ना तोपर्यंत इथे तेल लावून ठेवायचं, म्हणजे हे रेडीमध्ये राहायचं, रेडी करून ठेवायचं. मी इथे तूप लावणार आहे, ते पाटावर करणार आहे, ते तूप लावून घेणार आहे. आणि ती ढवळत राहायचं. हे सुरुवात करायच्या अगोदर हे करून ठेवायचं असतं, तेव्हा ते चालतं. हे बघा मी तूप लावून ठेवलंय. माझा किचन खूप लहान पडतो मला, त्यामुळे मला ऍडजस्ट करता येत नाही, तुम्ही समजून घ्या जरा. तर मी साईडला करते बघा, हे झालेलं आहे. माझं किचन खूप लहान पडतो मला, खूप लहान पडतो, तर समजून घ्या. गॅस बंद करते. मी हे सगळं याच्यावर उठते. याने पटापट थापून घ्यायचं. ते बघा सगळं थापून घ्यायचं. थापून घेतलंय, तर हे कापून घ्यायचं. आई मी खूप रात्रीचे 2:15 वाजले आणि व्हिडिओ बनवते. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मला वेळच भेटला नाही. याच्यानंतर मी एडिट करणार आहे, दुसऱ्या दिवशी टाकणार आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा. उद्या नारळी पौर्णिमा आहे. उद्या म्हणजे झाले 2:15 झाले, म्हणजे आजच पकडा. हे बघा, तसं ही कृती असते ना, ही पटापट करायची असते. याच्यावर पण तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय बघा, त्या मी ताटात केलेलं आहे. आता हे पाटावर गेलंय. आपल्याकडे ज्या वस्तू असतात ना, त्या वस्तूचा योग्यपणे वापर करायचा आणि करायचा. हे बघा, माझ्या किचन खूप लहान आहे, आता माझ्या ह्याच्याप्रमाणे मी केलं. तुम्ही मला सांगा कसं झालं ते.
आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण करा. आता हे थंड व्हायला देते आणि तुम्हाला दाखवते मी ताटात काढून. हे बघा झालेलं आहे, चांगलं मस्त सुकलंय. हे बघा असे अलगद काढायचे. हे बघा हे अलगद काढून घ्यायचे. हे बघा मस्त खुसखुशीत झाले. हे बघा मऊसूत झाले एकदम खुसखुशीत. सेम असे करून बघा. त्यात मी दुधाचा वापर केला. पहिल्या व्हिडिओमध्ये मी दुधाचा वापर केला नव्हता. तुम्ही दूध पण प्रमाणात वापरा, जास्त नाही वापरायचे. जास्त म्हणजे छोटे 2 चमचे, त्याच्यापेक्षा जास्त दूध वापरू नका. मग ते जवळ येणार नाही तर ते पातळ होत जाणार. हे बघ सेम असे करून बघा तुम्ही. आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले. रात्रीचा 2:15 वाजून गेले, म्हणजे आज 2:20 झाले, तेव्हा मी व्हिडिओ बनवते. मला दिवसभर वेळच भेटला नाही बनवायला, मला कामच संपत नव्हती, मुलांची शाळा. सेम असं करून बघा. बघा चांगले निघतात, व्यवस्थित होती. मस्त निघताय. अलगद काढायचे पण काढताना. व्यवस्थित काढायचे. तर मी सगळं काढून घेते. हे बघा माझ्या खोबऱ्याच्या वड्या करून झालेल्या आहेत. तेव्हा पूर्ण व्यवस्थित झाल्यात मस्तपैकी. सेम तुम्ही अशा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा खोबऱ्याच्या तुमच्याकडे मी केलेल्या वड्या कशा झाल्या. आणि मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज मला सपोर्ट करा. मी रात्री 2:15 2:30 वाजले आता आणि व्हिडिओ बनवते. त्याच्यानंतर मी एडिट करून याला अपलोड करून ठेवणार आहे. प्लीज. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.